Hello students, welcome to Rohit tutorials. From this lecture, we are going to start the complete Angular course for the beginners. So first is, what is meant by Angular? Angular म्हणजे काय? Angular ही एक फ्रंट एंड टेक्नॉलॉजी आहे ज्यामध्ये आपण यूजर इंटरफेस क्रिएट करू शकतो. User are interacting with web pages as well as web application through user interface. Means suppose एखादं वेब ॲप्लिकेशन, त्या वेब ॲप्लिकेशनवर एक फॉर्म आहे. तो फॉर्म तुम्ही फिल आउट करतात आणि सबमिट बटन प्रेस केल्यानंतर तो कुठेतरी डेटाबेसमध्ये सेव्ह होतो. मग ज्या फॉर्म बरोबर तुम्ही इंटरॅक्ट करताय, दॅट इज नथिंग बट अ फ्रंट एंड ॲप्लिकेशन, and whatever the information which is available in that form is stored into the database things as well as how we store the data into the database, that is nothing but the back end technology. फ्रंट एंड म्हणजेच काय, युजर ज्याच्याबरोबर इंटरॅक्ट करतो ती फ्रंट एंड टेक्नॉलॉजी आहे. आणि बॅक एंड टेक्नॉलॉजी म्हणजेच काय, डेटा डेटाबेसमध्ये स्टोअर होतोय तो कसा होतो त्याच्यासाठी जी प्रोग्रामिंग लँग्वेज लागते, दॅट इज नथिंग बट बॅक एंड टेक्नॉलॉजी. दिस इज अबाउट अ फ्रंट एंड अँड द बॅक एंड टेक्नॉलॉजी. तर आपण अँग्युलरचा ओव्हरव्ह्यू बघूया. फर्स्ट इंट्रोडक्शन. अँग्युलर इज डेव्हलप्ड बाय गुगल. सेकंड, इट इज अ फ्री अँड ओपन सोर्स वेब ॲप्लिकेशन फ्रेमवर्क. ओपन सोर्स म्हणजे काय, ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी किंवा इन्स्टॉलेशन करण्यासाठी आपल्याला काही चार्जेस लागत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काही मनी पे करावा लागत नाही. ते झालं ओपन सोर्स. अँग्युलरच्या सोर्स कोड मध्ये सुद्धा आपण चेंजेस करू शकतो, दॅट इज नथिंग बट ओपन सोर्स वेब ॲप्लिकेशन फ्रेमवर्क. नेक्स्ट इज सिंगल पेज ॲप्लिकेशन. फॉर एक्झाम्पल, if suppose we take the example of this my YouTube channel, it consists of this content and playlist. Suppose मी या कंटेंट वर क्लिक करतो आणि त्याच्यानंतर या प्लेलिस्ट वर क्लिक करतो. बघा, ज्यावेळेस ह्या दोन टॅब वर मी स्विच करतोय त्यावेळेस हा हेडर ऍज इट इज असतो आणि हा साइडवर सुद्धा ऍज इट इज आहे. फक्त हे जे मेन कंटेंट आहे ते चेंज होत आहेत. म्हणजेच आपल्याला ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच गोष्टी फक्त पेजवर रिलोड होत आहेत, बाकीच्या गोष्टी ऍज इट इज राहत आहेत. म्हणजे हा हेडर झाला तो ऍज इट इज आहे, हा साइड बार आहे हा ऍज इट इज आहे. म्हणजे हे ऍक्च्युअल कंटेंट आपल्याला प्लेलिस्ट साठी ज्या काही गोष्टी लागतात त्या इथे रिप्रेझेंट केल्या जातात, कंटेंट साठी ज्या काही गोष्टी लागतात त्या इथे रिप्रेझेंट केल्या जातात. म्हणजे पूर्ण पेज रिलोड होत नाहीये. पेज रिलोड कसं होतं, सपोज मी याच्यावर क्लिक करतोय, दिस इज ऍक्च्युअली रिलोडिंग. म्हणजेच काय, पूर्ण पेज रिलोड होतोय. जसं हेडर आला, साइड बार आला ऍज वेल एज द कंटेंट, त्याला म्हणायचं होल पेज रिलोडिंग. पण अँग्युलर मध्ये काय होतंय, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच फक्त रिलोड होतात, बाकीच्या गोष्टी रिलोड होत नाहीत. दिस इज नथिंग बट अ सिंगल पेज ऍप्लिकेशन. एकाच पेजवर नंबर ऑफ टॅबच्या गोष्टी ओपन होत आहेत, दॅट इज नथिंग बट सिंगल पेज ऍप्लिकेशन. नेक्स्ट, Angular based on components. Components is nothing but, suppose I consider this header. हा हेडर आहे, याला आपण एक कंपोनंट म्हणू शकतो. हा साइड बार आहे, त्याला एक कंपोनंट म्हणू शकतो. हेडरवर लोगो आहे, दॅट इज नथिंग बट वन टाइप ऑफ कंपोनंट. इथे सर्च बॉक्स आहे, त्याला आपण कंपोनंट म्हणू शकतो. इथे क्रिएट बटन आहे, त्याला आपण कंपोनंट म्हणू शकतो. इथे इमेज आहे, त्याला आपण कंपोनंट म्हणू शकतो. Means each and every content those are available on the web page are considered as a component. मग हे कंपोनंट कसे क्रिएट करायचे, ज्या वेळेस आपण कोडिंग पार्ट कडे येऊ त्यावेळेस तुम्हाला ते समजेल. सध्याला फक्त एवढंच लक्षात ठेवा, कंपोनंट इज नथिंग बट each and every content available on web page as well as on web application. This is nothing but components. Last is Angular application created using HTML and TypeScript. If you are familiar with HTML, Bootstrap and CSS, also some of the basic knowledge of JavaScript, then you can build Angular application. TypeScript is nothing but it is a parent of JavaScript. JavaScriptचा काय आहे, TypeScript parent आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा गोष्टी ऍड केलेल्या आहेत. For example, JavaScript doesn't support for type matching, but TypeScript support for type matching, means data type matching.
Next, Angular features. First, support for multiple platforms. Angular application can run on any platform. सेकंड, हाय स्पीड वेब ऍप्लिकेशन. अँग्युलर काय आहे, एक सिंगल पेज ऍप्लिकेशन आहे. त्याच्यामध्ये फक्त ज्या गरजेच्या गोष्टी किंवा गरजेचे कंटेंट आहे तेच फक्त काय होत आहेत, रिलोड होत आहेत. बाकीच्या गोष्टी ऍज इट इज असतात. दॅट इज नथिंग बट हाय स्पीड वेब ऍप्लिकेशन. नेक्स्ट इज प्रोडक्टिव्हिटी. By using the command line interface, we can create the Angular application. So by using this, we can improve the productivity of application. Next is dynamic development. एका वर्षामध्ये अँग्युलरचे 2 ते 3 व्हर्जन रिलीज होतात. प्रत्येक व्हर्जनमध्ये काहीतरी नवीन फंक्शनॅलिटी ऍड होते. त्याच फंक्शनॅलिटी आपल्याला अँग्युलरच्या डायनॅमिक डेव्हलपमेंटसाठी गरजेच्या असतात. नेक्स्ट इज फुल स्टॅक डेव्हलपमेंट. अँग्युलर is responsible for front end as well as back end development also. Next is history and the version of Angular. ज्यावेळेस अँग्युलरचं फर्स्ट व्हर्जन आलं, दॅट इज अँग्युलर JS. अँग्युलर व्हर्जन 1, अँग्युलर व्हर्जन 2 आर कन्सिडर ॲज अ अँग्युलर JS ऍप्लिकेशन. मग ऑक्टोबर 2010 मध्ये अँग्युलरचं पहिलं व्हर्जन आलं, त्याला आपण अँग्युलर JS म्हणत होतो. फ्रॉम व्हर्जन 3, अँग्युलर JS इज ट्रीटेड ओनली ॲज अँग्युलर. म्हणजे पहिलं व्हर्जन, दुसरं व्हर्जन याला अँग्युलर JS नावाने ओळखलं जायचं. त्याच्यानंतरच्या व्हर्जनला फक्त अँग्युलर, त्याच्यातून JS निघून गेला. करंटली Angular 14 version is available and it is introduced in January 2022. Next is, what are the actual content that we are going to learn in this series? First is installation in Windows and in Ubuntu. Angular architecture. After that, Angular project structure, Angular components, data bindings, directives and pipes, Angular routers. After that, Angular forms and much more things. Those are newly added in the Angular that we will see in this whole series of Angular. Actually, Angular is nothing but it is a framework of a JavaScript. JavaScript is a simple framework. By using this, we can develop a front-end technologies. म्हणजे user interface आपण design करू शकतो by using the Angular. I hope you understood the introductory part of Angular series. नेक्स्ट लेक्चरला आपण अँग्युलरचं इन्स्टॉलेशन बघूया. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.